आज तुमच्यासाठी फॅन्सी बाटिक मध्ये घेऊन आलेली आहे. रंगसंगती खूप सुंदर आहे. स्टँडर्ड रंगसंगती तुम्ही ऑफिस वेअरला घालून जाऊ शकणार आहे. आणि फॅन्सी बाटिक आहे. आपण कॉटन बेस मध्ये, जॉर्जेट बेस मध्ये बाटिक विकलेले आहेत. आता तुमच्यासाठी बाटिक मध्ये आणलेले आहे. खूप सुंदर असं फॅब्रिक, एकदम सॉफ्ट आहे, नरम नरम आहे, खूप छान आहे. पहा, हा त्याचा पल्लू जाणार आहे. एकदम फॅन्सी आहे. साडीला खूप शाईन आहे, जबरदस्त आहे. छान असं पाइपिंग आहे. पहा, सुंदर असा येल्लो लेमन कलर आहे. वाव, बाटिक म्हटलं तर कधीच मरण नाहीये बाटिकला. हे पहा, त्याचा ब्लाउज पीस आहे.